वै प्रभुजतस. थैंक यू। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशधारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। तर आजचे आपले टॉपिक असा असोसिएशन ऑफ डिवोटीज, भक्तांचो संघ. आपण जर पळले विचार केले मागचे, तर भक्तांच्या संघशिवाय आपले आध्यात्मिक जीवनमध्ये कसलेच कार्य जायना, चांगले जायना. आपले आध्यात्मिक जीवन मधले जे पण कार्य असतात, जे आध्यात्मिक जीवनातले आणि आपल्या भक्तीचे जे पण कार्य असा जे आपण करता, जप असो, जप आपण पाहिले, आपण सगळे एकटे आपले माळ करून पाहिले, सगळ्या एक्सपिरियन्स असा आपल्या. आणि जेंदा आपण भक्तांच्या मध्ये बसून देवळात बसून सकाळी मॉर्निंग प्रोग्राम अटेंड करून किंवा आपले जवळपासचे सेंटर मध्ये बसून मॉर्निंग प्रोग्राम अटेंड करून आपण जेंदा जप करता भक्तांमध्ये, तेंदा किती क्वालिटीचे जप जाता आपल्याकूच कळता डिफरन्स. आणि जेंदा हागा आमच्या टेम्पल मध्ये किंवा कार्तिक मध्ये हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराजांची यात्रा होता. तर त्या यात्रामध्ये जेंदा सकाळी आम्ही महाराजांसोबत बसता, तेंदा किती जप जाता, त्याची किती क्वालिटी असता. तर ती जी क्वालिटीचं डिफरन्स असा ते आमकाच कळता, आमका कळता बरोबर जेंदा आम्ही एकटे बसून घरा जप करता, नाहीतर आम्ही जेंदा प्युअर डिवोटीजच्या संघ मध्ये, नाहीतर बाकीच्या आपल्या देवळामध्ये संघ मध्ये येऊन आपण जेंदा जप करता, तो जो डिफरन्स असा तो व्यवस्थित आपल्याकूच खबर असा. मागीर कीर्तन असो, कीर्तन मध्ये जर आपल्याक आनंद घेऊंक जाय, कीर्तन मध्ये जर होली नेमचो, भगवंतांच्या नामचो आपल्याक आस्वादन करूंक जाय, आनंद घेऊंक जाय, तर भक्तांच्या संघ मध्येच मिळता तो. एकटे तुम्ही कितले कीर्तन केले तर त्याचे काय इतले आपल्याक आनंद भेटना. हा जर एकटे आपण खंय कामाक असा, आजूबाजूक असोसिएशन ना, ते ऑनलाईन आपण असोसिएशन घेता, ऑनलाईन कीर्तन ऐकता, तर गोष्ट वेगळी. पण जर एकटे आपण बसून कीर्तन करतात तर ते आपल्याक काय आस्वादन, आपल्याक काय आनंद इतलं भेटना. पण जर आपल्याक होली नेमचो, भगवंतांच्या नामाचो आनंद जाय, आस्वादन जाय, एकदम आनंद जाय, तर ते आपण भक्तांच्या संघामध्येच मिळतं. आपल्या कीर्तनमध्ये, कीर्तनमध्ये भक्तांच्या संघामध्ये जे नाचता आपण आणि जे एन्जॉयमेंट करतात ते सगळ्यांक एक्सपिरियन्स असतलेच. मागीर सेवा असो, कितें मंदिरातली सेवा असो, हा एकटी जर आपण करून घेतले कितें डीटी वर्शिप, नाहीतर टेम्पल क्लिनिंग, नाहीतर कितें भोगा प्रिपरेशन, एकटे कितें आपण करून घेतले तर आपल्याची डबल मेहनत असा आणि चूक जावपाची शक्यता पण जास्त असा. पण तेच जर आपण भक्तांच्या संघ मध्ये करतात, 3-4 डिवोटीज मिळून करता, तर आपल्याक सहायता भरपूर मिळता, आपल्याक गायडन्स मिळता, आपल्याक प्रोटेक्शन मिळता, की चूक जावपाची क्षमता खूप कमी असता. डीटी वर्शिप मध्ये जर आपल्या बरोबर 2 डिवोटीज अजून असतात, टेम्पल क्लिनिंग मध्ये आपल्या बरोबर 3-4 भक्त अजून असतात, तर असोसिएशन मुळे आपले आपल्याक सपोर्ट भरपूर मिळताच, पण आपल्याक गायडन्स मिळता आणि आपल्याक प्रोटेक्शन मिळता. आणि त्या प्रोटेक्शनने आपल्याक चूक जावपाची शक्यता खूप कमी जाता, खूप रिड्यूस जाता, एकदम शुल्लक रावता. तर हे आपण कीर्तन पहिले, सेवा पहिली, असोसिएशन मध्ये जेंदा आपण यात्रा करता ते कितले असता चांगले.
असोसिएशन मध्ये आपल्याक जेन्ना यात्रा करूंक भेटता आणि एकटे यात्रा करूंक लागले, हा तर कितले डिफरन्स आसा त्याच्यात. जर हांगा कितले लोकांनी गोवर्धन परिक्रमा केली असतली, नाहीतर खंयच्या यात्राक गेले असतले. ते गोवर्धन परिक्रमा जर आपल्याक एकट्याक करूंक लागली, कोण नसले आपल्या बरोबर, तिथले अख्खे 22 किलोमीटर चलपाचे, तर कितले डिफिकल्ट जातले आपल्याक. कितें लेवलचे आपल्याक डिटर्मिनेशन जाय ते कंप्लीट करपाक एकट्याने. माझ्यामध्ये तर ते बिलकुल ना. तर भक्त सगळे असता, 4-5 भक्त जरी असले आपल्यासोबत, तर ते जे परिक्रमा असता ती कितली व्यवस्थित जाता, स्मूथली जाता आणि एन्जॉयबल एक्सपिरियन्स असता, की ते 6 महिने झाल्या मागीर पण तो एक्सपिरियन्स आपल्याक लक्षात असता. ते डिवोटीज जेन्ना भेटता आपल्याक देवळात किंवा भायर यात्राच्या मागीर, तेन्ना पण आपण ते रिकलेक्ट करून खुश जाता, रेलिश करता ती मेमरी. तिथले तपस्याची ती ऍक्टिव्हिटी असा, पण असोसिएशनमुळे फुल चेंज जाता ती. ते रेलिश करता आपण, ते आनंद घेता आपण त्या गोष्टीचो. एकदम भरपूर टाइम मागीर पण 6 महिने, 1 वर्ष, 2 वर्ष मागीर पण ते जे माताजी आपल्याक भेटता, ते प्रभूजी आपल्याक भेटता, तर सोबत आम्ही परिक्रमा केलेले, इतले खुश जाता ते आठवण काढून ते. ऍक्च्युली तो तपस्या असा परिक्रमा करप उन्हात. पण जर आपण असोसिएशन मध्ये करता, तर ती फुल तपस्या कम्प्लिटली एन्जॉयमेंट मध्ये चेंज जाता. ही इन्फ्लुएन्स असा असोसिएशनचे. हे इफेक्ट असा असोसिएशनचे. तर आपण पळयता शास्त्रांमध्ये पण आपल्या श्रीमद भागवतम मध्ये कितले कितले शुद्ध हाय लेवलचे, हायेस्ट लेवलचे डिवोटीज असा. लॉर्ड शिवा, लॉर्ड ब्रह्माजी यांच्याकडे जेन्ना सगळे असुर किंवा जे जीव तपस्या करता लॉर्ड शिवाचे, लॉर्ड ब्रह्माजीचे, तर तेन्ना लॉर्ड ब्रह्माजी लॉर्ड शिवाकडे ते कितें मागता, म्हाका बळ जाय, म्हाका हे जाय, अमृत जाय, म्हाका मरपाक नाका, म्हाका शक्ती जाय, म्हाका हे जाय, म्हाका ते जाय. पण जेन्ना लॉर्ड ब्रह्मा आणि लॉर्ड शिवा भगवंतांचे दर्शन घेऊन वृंदावन मध्ये वता, तेन्ना ते भगवंतांकडे कितें मागता, की म्हाका वृंदावन मध्ये हांगा एक छोटेशे कसले तरी जागा दिवन म्हाका हांगाच रावूंक जाय, म्हाका परत नाका वचूंक. म्हाका हांगाच तुमच्या भक्तांच्या चरणांमध्ये रावूंक जाय, त्यांच्या असोसिएशन मध्ये रावूंक जाय. तर ते भगवंतांकडे उभे आसा, ते भगवंतांकडे जे मागतले ते तांकां दितले. भगवंतांकडे ते असे मागना की म्हाका एक वेगळे प्लॅनेट जाय, ज्याच्यामध्ये खाली माझेच घर जाय, अख्खो म्हजो ग्रह जाय. ते जरी मागले तर भगवंत तांकां एक वेगळो ग्रह बनवून दितलो. आणि तांकां जर भगवंतांकडे त्यांनी मागले म्हाका इटर्नल लाईफ जाय, म्हाका मरण नाका, तरी पण भगवंत तांकां जाय ते दितले. पण ते भगवंतांकडे कितें मागता, म्हाका तुमच्या भक्तांचो असोसिएशन जाय, म्हाका तुमच्या भक्तांचो संघ जाय. उद्धवजी, उद्धव गुलमलता उद्धव, श्रील उद्धवजी, जे आपल्या भागवतम मध्ये डिस्क्रिप्शन असा, उद्धवजी भगवंतांचे श्रीकृष्णाचे बेस्ट फ्रेंड असा. इतले बेस्ट फ्रेंड असा की लॉर्ड कृष्णा आपल्या पर्सनल, जे एकदम त्यांचे पर्सनल रिलेशन असा गोपीन बरोबर, लॉर्ड कृष्णाचे एकदम इंटिमेट पर्सनल रिलेशन असा, त्याच्या त्या रिगार्डिंग कितें सेवा असली न्ही, तर लॉर्ड कृष्णा उद्धवजीक दिता ती सेवा आणि उद्धवजीक धाडता ती सेवा दिवन. खूप इंटिमेट सेवा तांकां उद्धवजी दिता. ते खूप इंटिमेट, त्यांच्या खूप पर्सनल गोष्टीची पण सेवा उद्धवजी दिता. इतले क्लोज असा उद्धवजी लॉर्ड कृष्णाकडे. तर उद्धवजी जर लॉर्ड कृष्णाकडे कितें मागूंक जाय ते तांकां मागपाची पण गरज ना. उद्धवजीने जर मनात इच्छा केली तर ते भगवंतांक बसल्या बसल्या कळटले. एका सेकंड मध्ये जर उद्धवजीने इच्छा केली तर दुसऱ्या सेकंड मध्ये भगवंतांक कळतले की माझ्या मित्राची, माझ्या सर्वात जीवाभावाच्या मित्राची ही इच्छा असा, आणि त्याच सेकंड मध्ये उद्धवजीची इच्छा पूर्ण जातली. इतले उद्धवजी कनेक्टेड असा भगवंतांकडे, इतले क्लोज असा. पण ते कितें मागता भगवंतांकडे, ते जेन्ना वृंदावन मध्ये वता आणि तेन्ना जेन्ना ते गोपीन कडे उलयता आणि त्यांचे भक्तिभाव पळयता, ते उद्धवजींक अशें दिसता की म्हजी
पात्रता ना की म्हाका गोपींचे असोसिएशन भेटप, म्हाका गोपींचो संघ भेटप, या भक्तांचो संघ भेटप वृंदावनच्या, इतली पण म्हजी पात्रता ता. म्हणून म्हाका कितें जाय, म्हाका वृंदावन मध्ये या भूमीवर, वृंदावनच्या या व्रजच्या भूमीवर म्हाका एक गवत म्हणून तू जन्म दे, म्हाका गवत म्हणून एक रूप दी. भगवंतांकडे ते मागता. भगवंतांचे सर्वात क्लोज फ्रेंड भगवंतांकडे किती मागता, वृंदावनच्या व्रजधामच्या भूमीवर म्हाका एक गवत म्हणून तू रूप दी आणि हांव त्या भूमीवर एक गवत म्हणून रावतलो. कित्याक? कारण गोपी आणि तुझे गोपज आणि हे तुझे जे क्लोज डिवोटीज असा, जीवा भावाचे भक्त असा, ते पाय देऊन माझे डोक्या वयल्यान वतले, त्या निमित्ताने म्हाका त्यांचे संघ मेळटलो आणि त्यांच्या पायाच्या धुळीने म्हाका तुझो प्रेम मेळटलो, म्हाका कृष्ण प्रेम मेळटले. हे कोण सांगता? श्रील उद्धवजी इज हायेस्ट डिवोटी, एकदम प्रभूजी क्लोजेस्ट गवत म्हळ्यार डिवोटी कितें? उरलेलो. गवत म्हळ्यार कितें प्रभूजी? किती गवत म्हणले माताजी? म्हळ्यार गवत म्हळ्यार कितें? हा, गवत म्हणजे ग्रास, ग्रास म्हणता ओके नी, गवत ग्रास. जाय जाय थँक्यू हा, प्रभूजी. जमिनीर ग्रास असता नी, गवत जे गाय खाता, हा गाय हा म्हशी आपले खाता, कळ्ळें. ते गवत म्हणून म्हाका जन्म दी. त्याच्यावर कसे आपण पाय देऊन पुढे वता नी, जमनीर चलता गवत आयले तर पाय देऊन वता नी, तर तसे ते तेंका जन्म जाय गवतचो. कारण जे व्रजधाम मध्ये गवतचो तेंका जन्म जाय, कारण का जे व्रजवासी असा त्यांनी त्याच्या डोक्यावर पाय देऊन पुढे वचप अशी त्यांची इच्छा असा, उद्धवजींची. आणि हे उद्धवजी एकदम क्लोजेस्ट फ्रेंड ऑफ श्रीकृष्ण असे असा. तर आपण पळयता जे प्युअर डिवोटीज असा ते पण भगवंतांकडे भक्तांचो संघ मागता आणि काय मागना. त्यांका जाय की म्हाका भक्तांचो संघ दी, तुमच्या भक्तांचो संघ, जे तुमचे नामस्मरण करता, जे तुमची सेवा करता, जे तुमचे कीर्तन करता, जे तुमच्यावर ध्यान करता, त्या भक्तांचो म्हाका संघ दी, त्या भक्तांची म्हाका सेवा करूंक जाय. असे हे व्हडले व्हडले जे प्युअर डिवोटीज असा, लॉर्ड शिवा, लॉर्ड ब्रह्माजी, उद्धवजी हे मागता भगवंतांकडे. तर प्रभुपाद, श्रील प्रभुपाद पण म्हणता की जेंदा आपले कितें आपण डिसिजन घेता लाईफ मध्ये, ते डिसिजन, त्या डिसिजनचे जे पॅरामीटर्स असा, जे डिसिजन खयच्या बेसिसवर घेता, तर पहिले प्रायोरिटी त्या डिसिजन मध्ये असे असूंक जाय की आपले जे भक्तांचो संघ ते म्हाका भेटूंक जाय. आपण जे डिसिजन घेता आपल्या लाईफच्या रिलेटेड, आपल्या कामच्या रिलेटेड, आपल्या आयुष्याच्या रिलेटेड, त्या डिसिजन मध्ये फर्स्ट प्रायोरिटी आपली अशी असूंक जाय की खंय हांव वता किंवा खंय हांव रावतलो किंवा हे डिसिजन घेऊन खंय कितें जातले, त्या स्थितीमध्ये म्हाका भक्तांचो असोसिएशन, भक्तांचो संघ भेटूंक जाय. हे पहिली प्रायोरिटी डोक्यात दवरून आपण आपल्या आयुष्याची, रोजच्या कामाची त्याप्रमाणे सेटिंग करूंक जाय की खयच्याही परिस्थितीत म्हाका भक्तांचो संघ भेटूंक जाय. इतले हायेस्ट प्रायोरिटीवर आपण भक्तांचो संघ जरुरी असा आपल्याक. तर एक पास्ट टाइम असा, एक स्टोरी असा. श्रील नारद मुनी हेंका लॉर्ड विष्णूक विचारता, नारद मुनी लॉर्ड विष्णूक विचारता की भक्तांच्या संघाक इतले इम्पॉर्टन्स कित्याक आसा, भक्तांच्या संघाक इतले इम्पॉर्टन्स कित्याक आसा. तर नारद मुनी असे भगवंतांक विचारता. तर भगवंत म्हणता की थंय पळय ते 2 किलोमीटर पुढे थंय एक नालो आसा, नालो, गट्टरचो नालो, गटरची पाईपलाईन असा. त्या पाईपलाईन कडे वचून जरा तुम्ही पळयात नारद मुनी, त्या पाईपलाईनच्याच थंय एक किडो असा, छोटोसो किडो असा. तुम्ही वचून त्या किड्याक पळात, पळय मातशें तुम्ही वचून पळय त्या किड्याक कितें करता तो. तर नारद मुनी वता त्या पाईपलाईन, गटरच्या पाईपलाईन कडे आणि त्या किड्याक वचून पळयता. नारद मुनीक पळून तो किडा इतलो दर्शन घेता आणि थंयच तो तेजे देह त्यागता, थंयच तेजो मृत्यू जाता त्या किड्याचो, गटरच्या पाईपलाईनच्या ते. आणि ते पळून नारद मुनी मागीर परत येता देवाकडे, देवाक सांगता तो पळयले हांवें तो गटरच्या पाईपलाईनचेर तो किडो आशिल्लो छोटोसो, ते किड्याने
जीव सोडलो म्हाका पळोवन. तर मागीर लॉर्ड विष्णू म्हणटा, आता एक काम करा तुम्ही, त्या किड्याने जे जीव सोडलो नी त्याच्या एक 5 किलोमीटर पुढे एक गोशाळामध्ये आत्ता एक बछडो जन्माक आयला. त्या बछड्याक मातशे वचून पळयात. तर नारद मुनी पहिले खूप टेन्शन मध्ये येतात. ते म्हणतात की आता किड्याने माका पळून जीव सोडलो, आता परत हांव जर गेलो आणि त्या बछड्याने जर माका पळून जीव सोडले तर म्हज्यावर गौ हत्याचो पाप लागतलो. हा ना ना वचना. तर तरी पण लॉर्ड त्यांना फोर्स करता, ना ना तुम्ही वचत खाली, पळून या खाली, काय ना ते पळ्या तरी तुम्ही, पळून तरी या. तर ते नारद मुनी होता त्या बछड्याकडे त्या गोशाळामध्ये, आणि तो बछडो जन्माक आलेलो असता. ते बछड्याक पळयता, बछडो नारद मुनीचे दर्शन घेता आणि देह त्यागता. काहीच त्याचा जीव संपता, त्याचा प्राण होता. तर नारद मुनी खूप टेन्शन मध्ये येतात आणि असे दुखी होऊन फार ते भगवंतांकडे येतात की तुमचे ऐकून म्हाका गौ हत्याचो पाप लागलो. तर मागीर भगवंत म्हणता, अच्छा ठीक आहे, ते झाले ते जाऊन झाले ते झाले. आता हांगा एक पंजाबच्या सायडीक एक व्हडले राज्य असा. त्या राज्यामध्ये आत्ता एका राजकुमारचो जन्म झाला 5 मिनिटं अगोदर, 2 मिनिटं अगोदर. तर तुम्ही ते राजकुमारक पळून या. तसे काय आता आता हांव तुमकां गॅरंटी दिता, तसे काय जातले ना. तुम्ही राजकुमाराक पळून या. तर नारद मुनी वता राजकुमाराक पळयता. तो राजकुमार छोटोसो राजकुमार असता, पण ते नारद मुनीक पळून ते एकदम प्रसन्न जाता तो छोटोसो राजकुमार. आणि ते नारद मुनीक पळून त्यांना दंडवत प्रणाम दिता आणि नारद मुनीचे खूप आभार मानता. आणि तो नारद मुनीक खूप धन्यवाद दिता. तर नारद मुनी म्हणता की हांवें तुजें कितें केला इतले तू म्हाका धन्यवाद दिता, इतले म्हजे आभार मानता. तर तो तो राजकुमार म्हणता की आत्ता 5 मिनिटं अगोदर, 5 ना 10 मिनिटं अगोदर, आत्ता 10 मिनिटं अगोदर हांव त्या गटरच्या पाईपलाईनचो किडो म्हणून हांवच आशिल्लो. तुमचे दर्शन भेटले आणि ते किड्यामधून हांवें जीव सोडलो आणि गायीचे शरीर भेटले म्हाका 5 मिनिटात. गेल्या 5 मिनिटात म्हाका गायीचे शरीर भेटले आणि तुमचे दर्शन घेतले आणि गायीचे शरीर सोडले आणि आता म्हाका 2 मिनिटापूर्वी राजकुमारचे शरीर भेटले. 10 मिनिटं अगोदर हांव किडो आशिल्लो आणि 10 मिनिटात एका शुद्ध भक्तचे दर्शन भेटले म्हाका, शुद्ध भक्तचे संघ भेटले, म्हणून 10 मिनिटात हांव किड्यापासून मनुष्य जन्म, ते पण राजकुमारचो जन्म झालो म्हजो. आणि तो मनीस म्हणता की हांव तुमचो खूप आभारी असा. तर हे जे नारद मुनीचो डाऊट असता की कितें भक्तांच्या असोसिएशनाक, भक्तांच्या संघाक इतले इम्पॉर्टन्स कित्याक दिता, इतले इम्पॉर्टन्स कित्याक असता, तर ते लॉर्ड विष्णू भगवंत तांकां प्रॅक्टिकली दाखयता, करून करून दाखयता की हे पळयात तुमच्या असोसिएशनने कितें जालें. तर हे प्रॅक्टिकल तांकां ऍप्लिकेशन नारद मुनी भगवंत दाखयता. तर आपण पाहिले की नुसते भक्तांच्या, शुद्ध भक्तांचे दर्शन घेऊन मनशांची कितले प्रगती जाता. आता हे आपल्याक लक्षात दवरून, जेन्ना आपले देव, आपले मंदिर, इस्कॉन टेम्पल जे आपल्या जवळपास घराचे असले किंवा इस्कॉन सेंटर असले, थंय जेन्ना कुठले श्रील प्रभुपादचे डिसायपल्स येता, तेन्ना व्हडले व्हडले प्युअर डिवोटीज महाराज येता, तेन्ना खैसान खंयच्यान लोक येता, इतले लांबून लांबून लोक येता. मंदिर एकदम भरलेले असता. ते कित्याक येता ती लोक? ह्या पास्ट टाइम वयल्यान आपल्याक कळटा की जे शुद्ध भक्त असता त्यांचे मात्र दर्शन घेऊन आपल्या आयुष्याचे सगळे पाप, आपल्या आयुष्याचे सगळे भोग, आपल्या आयुष्याचे सगळे त्रास निघून होता, मात्र दर्शन घेऊन. जसे आपण या पास्ट टाइम मध्ये पाहिले, श्री नारद मुनींचे दर्शन घेऊन त्या मनुष्याचे सगळे कर्म नैश्य झाले आणि तो किड्यापासून राजकुमारचे जन्माक आयलो, तेका पुण्य भेटले इतले. तसे तशी एक आणि एक स्टोरी असा. एक ब्रह्मचारी असा आमचे राधा गोपीनाथ मंदिर मधले, ते त्यांच्या भागवतम मध्ये सांगताले की बरेच वर्षा अगोदर गीता प्रेसचे एक एडिटर असा, त्यांचे नाव आता म्हाका लक्षात येना, ते मरीन ड्राईव्ह हांगा आमची चौपाटी असा, गिरगाव चौपाटी, ते समुद्र असा,
ते मरीन ड्राईव्हच्या कट्ट्यावर बसलेले ते समुद्राच्या जवळ. सकाळची वेळ अशिली तर ते जप करत करत वॉक करत करत देवळापासून चौपाटी बीच जवळ असा एकदम. तर ते सकाळी काहीतरी 6च्या दरम्यान जप करत करत वॉक करत आले आणि वॉक करत करत ते देवळासून चौपाटी बीच पर्यंत गेले. चौपाटीच्या पुढे ते मरीन ड्राईव्हच्या कट्ट्यावर बसलेले. तर थंय त्यांका एक मनीस आयलो आणि त्यांका मनीस त्यांच्याकडे उलूंक लागलो. त्यांका म्हणता की आज माका तुमचे मदत जाय. त्यांका म्हणता की म्हजे अंतिम संस्कार माका करपाचे आसा. म्हजे अंतिम संस्कार करून माका मुक्ती जाय. तर सुरवातीक ते भक्त जे आशिल्ले, ही खरी स्टोरी आसा, हांव खोटें सांगना. सुरवातीक जी भक्त आशिल्ले ते मातशे बिविल्डर जाले. हो मनीस मातसो ह्योक्याने मातसो दिसता कितें तेका अंतिम संस्कार करूंक जाय स्वताचे. तर मागीर बोलताना त्या मनशाने सांगले की हांव जिवंत मनीस ना. हांव म्हजी मृत्यू जावन 1 वर्ष जाला आणि हांव ह्या जागेवर भटकता कारण का म्हजे अंतिम संस्कार व्यवस्थित झाले ना. आणि त्याचे ड्रेसिंग वयल्यान कळले की म्हणजे ते ड्रेसिंग जर पळयले असते न्ही, तेजे ड्रेसिंग वयल्यान जे पुरता न्ही जमनीमध्ये जे पुरता न्ही मेल्या मागीर जेंका, त्या टाईपचे त्या रिलिजनचे आशिल्ले ते, जेंका मेल्या मागीर जमनीत पुरता. तर तेंका त्या भक्तांनी विचारले की तुमच्या रिलिजन मध्ये तुमच्या लोकांनी तुमचे अंतिम संस्कार केले असतले न्ही. तुमका जमिनीत पुरयता तर ते पुरवून तुमका तुमचे अंतिम संस्कार केले असतले. तर त्यांनी म्हटले की त्याच्याने म्हाका काय फरक ना पडलो. त्यांनी लोक म्हाका आमच्या रिलिजन प्रमाणे आमकां पुरयले, आमकां जमनीत म्हाका पुरयले म्हज्या बॉडीक, पण हांव भटकत आसा आणि हांव त्रासात आसा. म्हाका 1 वर्षापासून म्हाका मेल्या मागीर काय फरक ना पडलो. हांव खाली त्रास भोगता. पण गेल्या 1 महिन्यापासून हांव तुमचे दर्शन घेता हांगा रोज मरीन ड्राईव्हार. आणि गेल्या 1 महिन्यापासून हांव तुमचे दर्शन घेतालो, पण हांव तुमकां बोलपाचो प्रयत्न करतालो. तुमचे दर्शन घेऊन म्हाका खूप चांगले दिसताले. तुमची कंठीमाळ, तिलक, धोती कुर्तामध्ये तुम्ही येता. तुमचे दर्शन घेऊन म्हाका खूप आनंद जातालो. पण हांव तुमच्याकडे बोलू शकनाशिल्लो, तुमच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकनाशिल्लो. कारण का म्हजे पाप खूप आशिल्ले. हांवें आयुष्यात खूप मांस मच्छी खाल्ला, खूप वाईट काम केला. तर त्या पापामुळे म्हजे डायरेक्ट कॉन्टॅक्ट जायनाशिल्ले तुमच्याकडे. पण 1 महिन्यापासून हांव तुमचे दर्शन घेता. ते दर्शन घेऊन घेऊन आज म्हजे पाप कमी झाला. म्हणून म्हजे डायरेक्ट कम्युनिकेशन जाता तुमच्याकडे आणि तुमका म्हजे आवाज ऐकूंक येता, तुमका हांव दिसता साक्षात. तर हे असे एक पास्ट टाइम झालेले हांगा की त्या भक्ताचं दर्शन घेऊन त्या मेलेल्या आत्माची पाप कमी झाले आणि मागीर तो आत्मा त्या भक्तांक दिसले आणि त्या आत्मारूपी मनशाने त्या आत्माने भक्तांकडे रिक्वेस्ट केली की तुमच्या सनातन धर्ममध्ये तुमच्या वैदिक परंपरानुसार जे अंतिम क्रिया जाता त्याप्रमाणे तुम्ही माझी अंतिम क्रिया करा आणि माका मुक्ती द्या गयामध्ये वचून. तर त्यांनी तशी रिक्वेस्ट केली. तर ह्या पास्ट टाइम मध्ये आमकां कळता की एका वैष्णवचे दर्शन खाली रोज घेऊन त्या जीव आत्माचे मेल्या मागीर कितले फायदो झालो. त्यांनी आयुष्यात पाप केलेले, मांस मच्छी खाल्लेले, तेका मेल्या मागीर जमिनीत पुरता त्या रिलिजनचो आशिल्लो तो. पण मागीर तेका एक वैष्णवचे दर्शन घेऊन खाली त्याचे पाप फुल नाहीसे झाले आणि तेका तो तशा स्थितीवर आयलो की तो कितें तरी तेका सुकृती भेटली तेका आणि त्या सुकृतीमुळे भक्ताबरोबर त्याचे बोलणे झाले, संघ भेटलो चांगलो आणि त्या संघामुळे तेका आता पुढे फायदो झालो मेल्या मागीर. तर ही अशी एक पास्ट टाइम आशिल्ले, एक स्टोरी आशिल्ले एक ब्रह्मचारी आमचे भागवतम मध्ये सांगताले. तर हो इफेक्ट आसा वैष्णवांचो. एक वैष्णव, एक शुद्ध वैष्णव जो नामस्मरण करता, जो सेवा करता भगवंतांच्या भक्तांची, जो प्रभुपादच्या पुस्तकांची शेल्टर घेता, रेग्युलरली पुस्तकं वाचता, हो एक इफेक्ट असता वैष्णवांचो नॉर्मल लोकांच्या लाईफवर. तर आपल्या लोकांवर कितलो चांगला इफेक्ट जाता असतालो. तर एक श्लोका असा, साधू संग सर्व शास्त्र कहे, लव मात्र साधू संग
सर्व सिद्धी है. लव मात्र साधू संग म्हणजे लव मात्र म्हणजे 1 सेकंडचो 14वो भाग 1/14 1/14 भाग 1/4 भाग म्हणजे 1/4 झालं. 1 सेकंड कितलो फास्ट जाता खट खट झालो 1 सेकंड दुसरं सेकंड झालं तिसरं सेकंड झालं. आता हो सेकंड जो गेलो त्या सेकंडचो 1/1/14 पार्ट म्हणजे कितलो कमी असं मेजर पण करू शकना. तिथले मिनिटासाठी तिथल्या वेळासाठी तिथल्या मायन्यूट कमीत कमीत वेळासाठी जर आपल्याक एका सेकंडचो 1/14 पार्ट साठी पण आपल्याक जर भक्ताचो संघ भेटलो कुठल्या भक्तांचो संघ भेटलो तर तिथले वेळ इनफ असा आपले सगळे पाप नाहीशी करण्यासाठी आपले सगळे आयुष्याचे अनर्थ नाहीशी करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात सक्सेसफुल करण्यासाठी. हो लव मात्र साधू संघ 1/14 ऑफ द सेकंड इतलो वेळ इनफ असा आपल्या आयुष्याचे अनर्थ क्लिअर करूंक आणि आपले आयुष्य सक्सेसफुल करूंक भगवत धामाक परत वचूंक. लव मात्र साधू संघ सर्व सिद्धी आहे. तर कृष्ण भक्ती जन्म मूले है साधू संग कृष्ण प्रेम जन्म ते हो पुनः मुख्य अंग. कृष्ण भक्ती जन्म जन्म मूले है साधू संग म्हणजे कृष्ण आपले भक्तीचो जन्म आपल्या भक्तीचो जन्म आपल्या भक्तीचं बीज लता जी बीज असा भक्तीचं बीज असा जे भक्तीचे आपली आपली भक्ती जी असा पर्सनल इंडिव्हिज्युअल लेवलवर सगळ्यांची जी भक्ती असा त्या भक्तीक बीज लतावर एक कंपॅरिझन दिला शास्त्रांमध्ये. तर त्या बीज लताचा जन्म काय जाता असोसिएशन मध्ये. जेंदा आपण असोसिएशन मध्ये येता जेंदा आपण भक्तांच्या संघ मध्ये येता तेंदा आपले भक्तीचा जन्म जाता असे या श्लोकामध्ये आपल्याला कळतं. कृष्ण भक्ती जन्म मूले हये साधू संघ साधू संघ मध्ये कृष्ण भक्तीचा जन्म जाता. कृष्ण प्रेम जन्म ते हो पुन्हा मुख्य अंग. तर भक्तांचा संघ कितलो इम्पॉर्टंट असा आपल्याला कळतं की भक्तीच्या सगळ्या पुढच्या कार्यासाठी तर आपल्या भक्तांचा संघ लागताच पण भक्तीची सुरुवात पण आपली केंद्र जाता जेंदा आपल्या भक्तांचा संघ मिळता. आणि असे मानले जाता असे म्हणतात की जेंदा भगवंतांक आपले आपले जे जन्म मृत्यूचे जे कार सायकल असा जन्म मृत्यूचे जे आपले फुल सायकल असा नॉर्मल मनीस जो नॉन डिवोटी असा जो भक्तीमध्ये त्याका काय खबर ना तो जेंदा शरीर सोडता तर शरीर सोडल्या मागीर त्याच्या आयुष्याचे कॅल्क्युलेशन जाता आणि त्यांनी जसे कर्म केले आयुष्यात त्याप्रमाणे त्याका नरकात किंवा स्वर्गात भोगूंक लागता जागो मेळटा भोगपाक. आणि ते भोग झाल्या मागीर त्याच्या मरण्याच्या वेळी त्याची जी मनस्थिती आशिल्ली त्याच्या मरण्याच्या वेळी त्याचे जे मन आशिल्ले त्याचे जे कॉन्शियसनेस आशिल्ली त्याची जी चेतना आशिल्ली त्याच चेतनाप्रमाणे त्याका परत शरीर मिळता. मरण्याच्या वेळी त्याका जर एन्जॉयमेंटची इच्छा आशिल्ली म्हाका एन्जॉयमेंट करूंक जाय तर त्याका डुकराचे किंवा त्या प्रकारचे एन्जॉयमेंट ज्या शरीरात चांगल्यापैकी करूंक जाता ते शरीर मिळता जनावराचे. नाहीतर ते त्याचे त्याका जर मरण्याच्या वेळी त्याका जर खयच्या गोष्टीची आसक्ती आशिल्ली त्याका जर त्याच्या घराची किंवा त्याच्या मित्रांची किंवा त्याच्या फॅमिलीची आसक्ती आशिल्ली मरताना मरपाच्या वेळी तर मेल्या मागीर सगळे त्याचे कर्माचे फळ भोगल्या मागीर त्याका जो शरीर मिळतलो त्या शरीर मध्ये तो त्या घरच्यांच्या किंवा त्या लोकांच्या किंवा त्या घराच्या आसपास रावतलो आसपास त्या घराच्या किंवा घरच्या लोकांच्या आसपास रावतलो असे त्याका शरीर मिळतले. झाडाचे शरीर नाहीतर किंवा उंदराचे शरीर किंवा कुत्र्याचे शरीर तो येतलो त्याच जागेवर आणि त्याच जागेवर तो राखण करतलो त्याची आसक्ती असा त्याच जागेवर राखण करपाची किंवा ते झाड म्हणून तो एक श्रील प्रभुपाद एक फाटी त्यांच्या डिसायपल्स मुळे आई आवाज करून नका. श्रील प्रभुपाद एक फाटी त्यांच्या डिसायपल्स बरोबर
फिरताले, एक वॉकवर आशिल्ले. ते वॉकवर असताना त्यांका ते एक घर दिसले आणि त्या घराच्या एकदम जवळ चिकटून एक झाड उगयलेले, व्हडले झाड आशिल्ले, पण त्या घराक एकदम चिकटून आशिल्ले ते. तर तेन्ना श्रील प्रभुपादने म्हणले की हे हो जो जीव असा तितलो मागच्या जन्मात या घराक तो एकदम आसक्त आशिल्लो, म्हणून या जन्मात तो झाड म्हणून त्यांनी जन्म घेतला आणि तो इतलो या घराच्या जवळ जन्माक आयला आणि तो झाड म्हणून इतल्या त्या घराक चिकटला. इतली त्याची आसक्ती आशिल्ली, ती आसक्ती त्याच्या या जन्मात त्याका त्याप्रमाणे जन्म भेटला. तर इंडिव्हिज्युअल लेवलवर ती आसक्ती झाल्या मागीर, त्याचे जन्म झाल्या मागीर तेका जे हे मेळटा असे त्यांचे एंड जाता. तर आपण पहिले की भक्तीचो आपलो जो बीज असा ते त्याचो जन्म पण आपल्या असोसिएशन मध्ये जाता आणि एक फाटी भक्ती आपली सुरुवात झाली, आपली भक्ती करपाची प्रगती झाली, भक्तीमध्ये आपण प्रगती झाली म्हणजे आपण रेग्युलरली 16 माळ करूंक लागले, सिन्सिअरली रेग्युलरली आपण श्रील प्रभुपादचे पुस्तक वाचूंक लागले, रेग्युलरली आपण दर्शन घेऊन सेवा करूंक देवळात वचूंक लागले. आपल्याक आयडिया आयली की आता भक्ती आपण कशे बॅलन्स करप. हळूहळू मागीर भक्तीमध्ये आपली प्रगती जाता, आपले भाव भक्तीच्या स्टेजवर येता, भगवंतान प्रती आपल्या मनात भाव निर्माण जाता, प्रेम निर्माण जाता. त्या स्टेजवर आयल्या मागीर पण आपल्याक असोसिएशन भक्तांचं संघची गरज लागता. हे आपल्याक कशें कळता, महाप्रभू जे साक्षात भगवंत कृष्ण आणि राधाराणी आसा, लॉर्ड चैतन्य महाप्रभू, श्री चैतन्य महाप्रभू जे साक्षात कृष्ण आणि राधाराणी आसा, ते जेन्ना येता या धर्तीवर, या नवद्वीपवर, तेन्ना गंभीरामध्ये जेन्ना ते त्यांची अंत्यलीला आशिल्ली तेन्ना गंभीरामध्ये पण त्यांनी स्वरूप दामोदर गोस्वामी आणि रामानंद श्री रामानंद राय यांचे असोसिएशन घेतलेले, यांचे असोसिएशन ते घेताले. तर तेन्ना त्यांनी पळयले, आपण आपल्याक कळता की महाप्रभू आपल्या सगळ्या आयुष्यात आपल्या वेगळ्या वेगळ्या सगळ्या लीलांमध्ये महाप्रकाश लीला करताना पण भक्तांच्या संघ मध्ये रावताले. श्रीवास ठाकूरच्या अंगणमध्ये, श्रीवास ठाकूरच्या घरा महाप्रकाश लीला जाताली भक्तांच्या संघ मध्ये. जेन्ना संकीर्तन करताले तेन्ना भक्तांच्या संघ मध्ये रावताले. महाप्रभू कोण असा, साक्षात भगवंत असा, राधाराणी असा, तरी पण ते भक्तांच्या संघ मध्ये रावताले. ते जेन्ना भागवतम वाचताले तेन्ना गदाधर पंडित सोबत भागवतम वाचताले, ते भागवतम वाचताले, भक्तांच्या संघ मध्ये वाचताले. त्यांच्या लीलामध्ये अंत्यलीलामध्ये जेन्ना त्यांचे शेवटचे थोडे वेळ उरलेले तेन्ना ते 5 टाइम्स त्यांचे वाइंड अप करून वचपाचे आशिल्ले, तेन्ना पण शेवटचे वेळ पण त्यांनी भक्तांच्या संघ मध्ये घालयली. तर जशे महाप्रभूक पळयले, महाप्रभू कितले एडवान्स स्टेजवर, म्हणजे साक्षात भगवंत आशिल्ले, पण त्यांनी जे डिस्प्ले केले, त्यांनी जे दाखयले भाव, तो कितलो एडवान्स स्टेजचो भाव आशिल्लो, राधाराणीचो भाव आशिल्लो, सेपरेशनचो, प्रेमचो. तरी त्यांनी भक्तांचे असोसिएशन घेतले. तर ह्याच्या वयल्यान आमकां कळटा की भक्तांचे असोसिएशन खाली आपल्या प्रीमेच्युअर स्टेजवर किंवा मॅच्युअरच्या स्टेजवर गरज लागना. एक फाटी मॅच्युरिटी आपली झाली भक्तीमध्ये, आपण भक्तीमध्ये व्यवस्थित प्रगती करू लागले, तर त्या प्रगतीच्या स्टेजवर पण आपल्या भक्तांची गरज लागता, भक्तांच्या संघची गरज लागता. हे आपल्याक कळता ह्याच्यामध्ये. तर सीसीचो एक श्लोक असा चैतन्य चरितामृत मध्ये, मध्यलीला चॅप्टर 22, चैतन्य चरितामृत मध्यलीला चॅप्टर 22, श्लोक नंबर 131. हो श्लोक असा, श्रीमद् भागवतार्थानम आस्वादो रसिकैसह सजातीयाशये स्निग्धे साधौ संग स्वतोवरे. श्रीमद् भागवतार्थानम आस्वादो रसिकैसह. याच्यामध्ये महाप्रभू म्हणता, वन शुड टेस्ट
द मिनिंग ऑफ श्रीमद भागवतम इन द असोसिएशन ऑफ प्युअर डिवोटीज. म्हणजे श्रीमद भागवतमचे आस्वादन जर आपल्याक जाय, संपूर्ण आस्वादन श्रीमद भागवतमचे आपण आस्वादन घेऊन जाय, तर ते आपल्या शुद्ध भक्तांमध्ये बसून घेऊन जाय, भक्तांच्या संघ बसून घेऊन जाय. And one should associate with the devotees who are more advanced than oneself, and one who are endowed with a similar type of affection for the Lord. म्हणजे कोणाचे असोसिएशन आपण जास्त घेऊन जाय याच्यामध्ये महाप्रभू सांगता, जे आपल्यापेक्षा जास्त सिन्सिअर असा भक्तीमध्ये, जे आपल्यापेक्षा जास्त सिरियस असा भक्तीमध्ये, जे आपल्यापेक्षा जास्त मेहनती असा भक्तीमध्ये, त्या भक्तांचं आपण जास्त असोसिएशन घेऊन जाय. आणि अशा भक्तांचं असोसिएशन घेऊन किती जाता, वी आर एंडाउड विथ अ सिमिलर टाइप ऑफ अफेक्शन फॉर द लॉर्ड. जे त्यांच्यामध्ये सिरियसनेस असा, जे त्यांच्यामध्ये सिन्सिअरिटी असा, इमानदारी असा भगवंतांसाठी, भगवंतांच्या चॅन्टिंगसाठी, भगवंतांच्या सेवासाठी, भक्तांच्या सेवासाठी जी इमानदारी असा त्यांच्यामध्ये, ती इमानदारी आपल्यामध्ये पण येतात. जी सिन्सिअरिटी असं त्यांच्यामध्ये, ती आपल्यामध्ये पण येतात. जे प्रेम असं त्यांच्यामध्ये भक्तांसाठी आणि भगवंतांसाठी, ते प्रेम आपल्यामध्ये पण येतात. जेंदा आपण अशा भक्तांचं संघ घेता, जे आपल्यापेक्षा जास्त सिन्सिअर असा, जे आपल्यापेक्षा जास्त सिरियस असा, आणि जे आपल्यापेक्षा जास्त मेहनती असा, अशा भक्तांचं संघ घेतात, त्या आपल्यावर असे इफेक्ट जातात. हे या श्लोकामध्ये महाप्रभू म्हणतात. आणि एक दुसरो श्लोक असा, चॅप्टर 24, मध्य लीला चॅप्टर 24, श्लोक 125, 125th वर्ष. अहो महात्मन बहुदोष दुष्टो अप्येकेन भात्य एष भवो गुणेन सत्संगमाख्येन सुखावहेन कृताद्यनो येन कृशा मुमुक्षा. O great learned devotee, although there are many faults in this material world, there is one good opportunity. म्हणजे या भौतिक संसारमध्ये भरपूर त्रास असा, भरपूर क्लेश असा, पण एक खूप शुद्ध, एक खूप चांगले ऍडव्हान्टेज असा. किती असा? द असोसिएशन विथ डिवोटीज. आमका भक्तांचं संघ मिळता. हे एक खूप व्हडलो ऍडव्हान्टेज असा या कलियुगमध्ये मटेरियल वर्ल्डचो, भौतिक संसारचो. सच असोसिएशन ब्रिंग्स अबाउट ग्रेट हॅपीनेस. किती जाता हे असोसिएशनने, या संघाने, या संघाने आपल्या परम सुख मिळता, आपल्या जीवनमध्ये खूप खुशी येता, खूप ब्लिस येता, खूप सुख येता, जेंदा आपण भक्तांचं संघ करता. हे कोण म्हणता? महाप्रभू म्हणता. ड्यू टू धिस गुड क्वालिटी our strong desire to achieve liberation by merging into Brahman effulgence has become weakened. म्हणजे जेंदा आपल्या असे क्वालिटी असोसिएशन मिळता भक्तांचे, जे भागवतम वाचता, जे सिन्सिअर असा, त्यांच्या असोसिएशन मुळे आपले जे अनफेवरेबल क्वालिटीज असा भक्तीप्रती, जे क्वालिटीज आपल्या भक्ती ना करण्याची इन्स्पिरेशन देतात, जे आपल्या भक्तीपासून लांब वरता, असे जे आपल्यामध्ये नेचर असा, जे आपल्यामध्ये भांडपाचो नेचर असा, जे आपल्यामध्ये एन्जॉयमेंट करपाचो नेचर असा, एकटे एन्जॉयमेंट करपाचो नेचर असा, जे असे आपले जे किती जेलेसी असा, एनव्ही असा, इगो असा, द्वेष असा, अनर्थ असा, जे आपल्या भक्ती करण्यापासून थांबयता, अनफेवरेबल असा, ते अनुकूलस्य प्रतिकूलस्य वर्जनम, जे प्रतिकूल फॅक्टर्स असा, जे आपल्या भक्ती करण्यापासून थांबयता, हे जे आपल्यामध्ये स्वभाव असा, ते निघून होता, कायमचे संपून होता, जेंदा आपण भक्तांचं संघ घेता. तर हे चैतन्य चरितामृत मध्ये लॉर्ड चैतन्य महाप्रभूचे बोलणे आशिल्ले. आणि आपल्याक जेंदा भक्तांचं संघ मिळता आयुष्यात, तेंदा असे म्हणता की भगवंतांची इच्छा असता
की या मनशाचे जे कर्म जे जन्म आणि मृत्यूचे जो सायकल असा, जो भरपूर करोडो वर्षांपासून चालला. हा, हे पॉइंट सांगतलो मला लक्षात नाही राहिले. जे नॉर्मल मनीस जो त्याचे भोगल्या मागीर जीव त्यागता मरता आणि मागीर मेल्या मागीर त्याच्या आयुष्याच्या कर्माप्रमाणे त्याका स्वर्ग भोगूंक लागता नाहीतर नरक भोगूंक लागता. आणि ते भोग झाल्या मागीर मरपाच्या वेळी त्याची जी इच्छा आशिल्ली, जी मनस्थिती आशिल्ली, त्याप्रमाणे त्याका शरीर मेळटा आणि त्या शरीर मध्ये तो परत भोगता, परत तो शरीर मध्ये आयुष्य जगता. आणि त्या शरीर मध्ये मेल्या मागीर त्या आयुष्यात त्यांनी जे कर्म केला त्या कर्माप्रमाणे त्याका स्वर्ग किंवा नरक भोगून लागता. आणि मागीर त्या कुत्र्याचे किंवा जनावरांच्या शरीर मध्ये त्यांनी शेवटच्या वेळी जे विचार केलेले त्या मनस्थितीप्रमाणे त्याका दुसरे शरीर मिळतात. आणि असे करून करून त्याचे चलत असता इटर्नलिटी, कितले तरी इटर्नल त्याचे आयुष्य चालला. तर हे जेंदा भगवंतांची इच्छा जाता, हे जेंदा थांबूंक जाय, हे जेचे ते चल्ला जीवन मृत्यू, जन्म मृत्यू जरा व्याधी जे चल्ला, हे जेंदा थांबूंक जाय भगवंतांची इच्छा जाता, तेंदा आपल्या आयुष्यात भगवंत भक्तांचो संग धारता. तेंदा आपल्याक भक्त मेळटा. भक्त मेळटा म्हणजे आपल्याक साईन असा की आता आपले हे शेवटचो जन्म असा भोगपाचो, त्रास भोगपाचो, तकलीफ भोगपाचो. आता आपल्याक भक्त भेटला म्हणजे आपल्याक भगवतधाम मध्ये कृष्णाकडे वचपाचो वेळ जवळ आयला. म्हणून आपल्याक तिलकधारी कंठीधारी लोक आपल्या आयुष्यात येतात, आपल्याकडे उलयता. तर हागा एक इम्पॉर्टंट पॉइंट असा जे आपल्याक लक्षात राहूंक जाय. आपल्याक जेंदा भक्त येता आपल्या आयुष्यात, भगवंत भक्तांक पाठयता, पण त्या भक्तांकडे कसे रावपाचे असा ते आपण लक्ष देऊन ठरवूंक जाय. आणि आपण लक्ष देऊन भक्तांकडे राहूंक जाय. फॉर एक्झाम्पल, जर एका वडिलांनी आपल्या भुरग्याक 4 व्हीलर घेऊन दिली आणि त्या भुरग्याने जर ती 4 व्हीलर व्यवस्थित शिकलो ना, ड्रायव्हिंग शिकलो ना व्यवस्थित, आणि 4 व्हीलर ठोकत बसलो सगळीकडे, तर कितले त्याचे नुकसान जातले आणि त्याचे दुविधा जातली, त्याची दुर्गती जातली. पण त्यांनी त्याची रिस्पॉन्सिबिलिटी किती असा, जेंदा वडील त्याका 4 व्हीलर घेऊन दिता, चांगली 4 व्हीलर घेऊन दिता, तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी किती असा की त्यांनी व्यवस्थित ड्रायव्हिंग शिकूंक जाय आणि ती गाडी व्यवस्थित लक्ष देऊन चालवूंक जाय, रिस्पॉन्सिबली चालवूंक जाय, रिस्पॉन्सिबिलिटीने चालवूंक जाय, तर त्याचे प्रगती जाता, तर त्याका सुख मिळता. त्याचप्रमाणे भगवंत जेंदा आपल्या आयुष्यात भक्तांक धाडता, तर त्या भक्तांकडे आपण रिस्पॉन्सिबली वागूंक जाय, त्यांच्याकडे आपण रिस्पॉन्सिबली राहूंक जाय, त्यांच्याकडे आपले जे आदान प्रदान जाता ते एकदम व्यवस्थित लक्ष देऊन अटेंटिव्हली करूंक जाय. आपल्या हाताने असे खयचे काम जाता कामा नये ज्याच्याने कृष्ण भक्त नाराज जातलो, त्याका त्रास जातले, त्याका वाईट वाटतले. आपल्याकडून असे कसले काम जाता कामा नये ज्याच्याने कोण कृष्ण भक्ताक वाईट वाटतले, त्याका त्रास जातले. असे जर झाले तर आपले जे पण आपण मेहनत घेता आयुष्यात, जे भौतिक जगात, आपल्या फॅमिली लाईफ मध्ये, आपल्या भक्तीच्या लाईफ मध्ये, स्पिरिच्युअल लाईफ मध्ये जे पण आपण मेहनत घेता ते सगळे शून्य जातात, शून्य. त्याचे काय फायदो जायना, टोटल झिरो. जर माझ्यामुळे कुठल्या 16 माळ किंवा कुठल्या चॅन्टिंग करणारो भक्त असा, जो देवळात सेवा करणारो भक्त असा, जो देवळात दर्शन घेऊन येता, जो देवळात प्रसाद खाऊन येता, असल्या कुठल्या लोकांक, असल्या कुठल्या मनशाचो आपण अनादर केलो किंवा माझ्यामुळे, माझ्या वागणुकीमुळे, माझ्या बोलण्यामुळे असल्या कुठल्या डिवोटीचो मन दुखावले, त्याका त्रास झाले, तर माझे सगळे शून्य असता. जे हांव मेहनत घेता आयुष्यात, जे हांव भक्तीसाठी मेहनत घेता, ते इट इज ऑल बिग झिरो. इतलो प्रकोप असता अपराधाचो. म्हणून आपण जेंदा भक्तांच्या असोसिएशन मध्ये असा, तेंदा आपले जे लक्ष असता एकदम हायेस्ट चाणाक्ष असूंक जाय, हायेस्ट लेवलच्या चाणाक्षवर असूंक जाय, म्हणजे हायेस्ट लेवलच्या कॉशियसनेसवर असूंक जाय. स्थिर राहून एकदम आपण भक्तांकडे आदान प्रदान करूंक जाय. असे कॅज्युअली आदान प्रदान करून कॅज्युअली कितेही बोलप ना, इतले वैष्णव अपराधचं इतलो इफेक्ट जाता आपल्या लाईफवर. म्हणून एकदम स्थिरतापूर्वक आपण भक्तांकडे आदान प्रदान करूंक जाय. आणि
आमचे जे गुरु महाराज असतात श्री राधानाथ स्वामी महाराज, ते म्हणता फक्त ते एक एक प्रिन्सिपलवर कायम इम्पॉर्टन्स देतात. त्यांच्या प्रत्येक लेक्चरमध्ये ते एक प्रिन्सिपल ते रिपीट करतात की ते त्रिनादपी सुनिचेन, त्रिनादपी सुनिचेन तरोरपि सहिष्णुना अमानेन मानदेन कीर्तनीय सदा हरी. महाराज म्हणतात त्रिनादपी सुनिचेन मध्ये आपण राहून जाय. आपण वी शुड वी शुड बी हंबल, मोर हंबल देन अ ब्लेड ऑफ ग्रास. एका गवत पेक्षा जास्त हंबल आपण राहून जाय. गवत कितलं हंबल असता, गवतीच्या डोक्यावर पाय देऊन जेंदा लोक पुढे होता, तो उठून भांडपाक उभं राहता काय, म्हणजे डोक्यावर पाय कसं दिलं तुझे, कोण असा तू हा. तो किती करता, त्याच्या डोक्यावर पाय देऊन लोक पुढे गेला, तो परत उभं राहता आणि शांतपणे उभं राहता, कोणाकडे भांडणं ना, कोणा काय बोल ना. इतलं हंबल असता गवत. तर महाराज म्हणता आपण जेंदा भक्तांच्या संघ मध्ये असा, तेंदा आपण याच्यापेक्षा जास्त हंबल असून जाय, याच्यापेक्षा जास्त दीनता असून जाय आपल्या हृदयात, आपल्या बिहेवियर मध्ये. जेंदा आपण भक्तांच्या संघ मध्ये असत, त्रिनादपी सुनिचेन तरोरपी सहिष्णुना. एक झाड जितले टॉलरंट असता, झाड आयुष्यभर झाड किती करता, सावली दिता लोकांक, फळं दिता लोकांक, छाया दिता लोकांक, सपोर्ट दिता लोकांक, फक्त बर्ड्स, किडे मकोड्यांक, लोक जीवांक, जीव आत्मांक. आणि मागीर एंड मध्ये तेका किती मेळटा, तेका मारून मारून कापून टाकता झाडांक, त्याच्या पर्सनल यूज साठी लोक, हे तेका रिटर्न मध्ये मिळतात. तर झाड किती करता, झाड किती रुद्र रूप धरता, आणि ज्यांनी ज्यांनी माका मारला, ज्यांनी ज्यांनी म्हणजे लाकड यूज केला, तेका हांव आयुष्यात खूप त्रास दितलो, अशी किती करता झाड ना. इतले टॉलरंट झाडच्या आयुष्यामध्ये, इतले टॉलरन्स दिसता, इतली सहनशीलता दिसता झाडच्या आयुष्यात. तर महाराज म्हणता आपल्या आयुष्यात ह्याच्यापेक्षा जास्त सहनशीलता असून जाय, जेंदा आपण भक्तांच्या संघ मध्ये असा. अमानेनं मान देणं, याच्या मागे महाराज म्हणता अमानेनं मान देणं म्हणजे वी शुड गिव्ह फुल रिस्पेक्ट अँड एक्सपेक्ट नो रिस्पेक्ट इन रिटर्न. जेंदा आपण भक्तांच्या संघ मध्ये असा, तर सगळ्या भक्तांक आपण व्यवस्थित रिस्पेक्ट देऊन जाय. आणि असे ना की खाली भायल्यान रिस्पेक्ट देऊ, म्हणजे भक्त दिसले हरी बोल प्रभू, हरी बोल, दंडवत प्रणाम प्रभूजी, प्लीज एक्सेप्ट माय ओबेसन्सेस इन युअर लोटस फीट प्रभूजी, हरी बोल दंडवत प्रणाम प्रभूजी. आणि जेंदा त्या भक्तांक जर किती गरज असा, किती त्रास असा, तर आपण त्यांना कॉपरेट करणार, आपण त्यांच्याकडे लक्ष देणार, असे ना आर्टिफिशियल रिस्पेक्ट ना, रिअल रिस्पेक्ट, जेन्युइन रिस्पेक्ट. म्हणजे तो भक्तक जेंदा आपण एक्नॉलेज करता, तेव्हा आपण काइंड वर्ड्स उलोवप, गुड काइंड वर्ड्स उलोवप ते भक्तांकडे. म्हणजे तुम्ही आयले, तुमका भेटले, माका खूप आनंद झालो प्रभूजी, माताजी तुम्ही इतली ती जी सेवा करता, तुम्ही इतले सिन्सिअरली हांव तुमका पळयता, तुम्ही रेग्युलरली येऊन ती सेवा करता, माका खूप बरे वाटतं तुमका पळून. तुम्ही रेग्युलरली देवळात येता, तुमका पळून माका माझ्या मनातलो त्रास कमी जाता, की तुम्ही जर रेग्युलरली येता आणि तुमका इतले आनंद मिळता, तर तुमच्या माध्यमाने माका पण थोडा आनंद भेटतलो तुमच्या असोसिएशनने. अशी जेन्युइनली आपण काइंड वर्ड्स भक्तांकडे उलवूंक जाय, आणि जेन्युइनली भक्तांक रिस्पेक्ट दिवंक जाय. कितें कोणाक केन्ना कुठल्या भक्तांक सकयल बसूंक जायना. फॉर एक्झाम्पल तुम्ही खुर्चीवर बसला किंवा जागेवर बसला, तुमच्याकडे असा जागो, आपण उठून भक्तांक जागो दिलो बसून. आपल्या एज प्रमाणे आपण जर यंग असा, कोण एडल्ट किंवा सिनियर वरिष्ठ वैष्णव आले, त्यांना आपण बसून जागो दिलो, तर आपल्या बिहेवियर मध्ये, आपल्या आचरण मध्ये रिस्पेक्ट आणि रिस्पेक्ट दिसूंक जाय भक्तांसाठी, आर्टिफिशियल रिस्पेक्ट नसूंक जाय. आणि हे केल्या मागीर महाराज कितें म्हणता, अमान देन, वी शुड एक्सपेक्ट नो रिस्पेक्ट इन रिटर्न. त्रिनादपि सुनिचेन तरोरपि सहिष्णुना अमानदेन कीर्तनीय सदा हरी. We should expect no respect in return. After giving this much of respect,
जेन्युइन रिस्पेक्ट टू डिवोटीज, भक्तांक खरो रिस्पेक्ट दिवन आपण एक्सपेक्ट कितें करप, नो रिस्पेक्ट. आपल्याक कोणी आपण उठून जागो दिला तर आपल्याक कोणी जागो दितले असे आपण बिलकुल अपेक्षा ना करप. आपल्याक कोण पळून प्रेमाने वागयतले किंवा एकदम रिस्पेक्टफुली वागयतले अशी आपण अपेक्षा बिलकुल ना करप. असे हे स्टँडर्ड असा. तर आपल्याक कीर्तनीय सदा हरी, तर आपल्याक भगवंतांचो प्रेम, भगवंतांचे भाव भक्ती, भगवंतांची भक्ती जी असा ती आपल्याक मेळटा जर असे आचरण आणि असे सिद्धांत आपण आपल्या आयुष्यात दवरले तर. ते श्री राधानाथ स्वामी महाराज आपल्या त्यांच्या लेक्चर मध्ये म्हणतात. तर हो इफेक्ट असता असोसिएशनचो आपल्या आयुष्यात, की आपले जे सर्वात बेस्ट काम असा त्याची सुरुवात पण असोसिएशन मध्ये जाता आणि त्या सर्वात बेस्ट कामाची प्रगती पण भरपूर प्रगती असोसिएशन संघ मध्येच जाता. आणि जर आपण अलगर्जीपणा केले, आपण लक्ष देऊन वागले ना आणि अपराध केलो तर आपलो नाश पण असोसिएशन मध्ये संघ मध्येच जाता. संघ आपलं सुटता आणि आपलं मागीर नाश जाता, आपल्याक त्रास जाता भरपूर. तर हे आपण आयुष्यात जे पण करता ते हे एक गोष्ट लक्षात दवरूंक जाय की म्हाका सिन्सियरली जप करूंक जाय, म्हाका नामस्मरण म्हणजे जे चॅन्टिंग आसा, माळ आसा, म्हाका रोज सिन्सियरली करूंक जाय. म्हजे राउंड्स, म्हाका श्रील प्रभुपादांचे पुस्तकांचे शेल्टर एकदम डीपली आणि टाइटली घेवंक जाय. रोज म्हाका श्रील प्रभुपादांचे पुस्तकं वाचूंक जाय व्यवस्थित आणि म्हज्या आयुष्यात ते इम्प्लिमेंट पण करूंक जाय. आणि म्हाका सेवा करूंक जाय भक्तांची, भगवंतांची सेवा करूंक जाय, भक्तांची सेवा करूंक जाय. आणि हे सगळे करत असताना सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट, म्हज्यामुळे कसल्याच कृष्ण भक्ताक खंयचो त्रास जाता कामा नये. खंयचोच केन्ना कृष्ण भक्ताक कुठलो म्हज्यामुळे त्रास जाता कामा नये. म्हजे असे आचरण केन्ना जाता कामा नये की खंयच्या कृष्ण भक्ताक त्रास जातलो. आता तो कृष्ण भक्त कोणी असू शकता, आपलो फॅमिली मेंबर पण असू शकता, म्हजे वडील, म्हजी आई पण असू शकता. त्यांका पण म्हज्यामुळे कुठलो त्रास जाता कामा नये. आपण हे जे विचार करता, भक्तीचे जे भाव विचार करता, ते युजली आपण देवळात गेल्या मागीर आपले चालू जाता. तशें ना, ते चुकीचे आसा. आपले जे भक्ती भावचे आचरण आसा त्याची सुरुवात आपल्या घरापासून जावंक जाय. अशी एक म्हण आसा, द चॅरिटी बिगिन्स ॲट होम. तर आपले भक्ती भावची जी सुरुवात आसा, जे आपले त्रिनादपी सुनीचे आचरण आसा ते आपल्या घरापासून जावंक जाय सुरुवात. आपल्या घरचे पण आपले भक्त आसा, त्यांच्याकडे पण आपण तसेच वागूंक जाय जसे आपण भक्तांकडे वागता. आणि त्यांका पण आपल्यामुळे काय त्रास जाता कामा नये याची आपण काळजी घेवंक जाय. नाहीतर आपले इक्वली प्रॉब्लेम, इक्वली नुकसान जातले. जे आपण मंदिरात वचून अपराध केले तर घरा पण आपण अपराध केले आणि मंदिरात व्यवस्थित वागले तर ते पण आपण इक्वली आपल्याक नुकसान जातले. याची आपल्याक काळजी घेवंक जाय. थँक्यू व्हेरी मच. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभुजी. आमकां पुरो एक आई ओपनर आशिल्लें आयचें टॉपिक. एक रिमाइंडर